नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, पोलीस भरती पुढे गेली होती. ओके, सगळे विद्यार्थी फर्स्ट एड झाले होते, राईट. आजच्या पेपरमध्ये आणि कालच्या याच्यामध्ये सुद्धा उपमुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला आज सांगितलेलं आहे की आठवडाभरामध्ये पोलीस आणि महिनाभरामध्ये ग्रामविकास भरती येणार आहे. ओके, असं उपमुख्यमंत्री साहेबांना त्या ठिकाणी काल सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळते. ओके, आणि सगळं एका टप्प्यातच होणार आहे हे पण आपल्याला याच्यातून कळत आहे. ओके, येत्या आठवडाभरामध्ये 18,500 पोलीस भरतीची जाहिरात निघणार आहे, तर महिनाभरात ग्रामविकास विभागाची सर्वात इम्पॉर्टंट पद आहेत बरं का मित्रांनो, याच्यामध्ये ग्रामविकास विभागाची 10,500 पदांची भरती करणार आहेत. ओके, सर्व विभागामध्ये पदभरतीची प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने व्हावी यासाठी अनेक पद ही MPSC मार्फत, ओके, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरली जाणार आहेत, राईट. क्लर्कचे पद तर त्या ठिकाणी आपल्याला लक्षात आलेत की MPSC मार्फत भरली जाणार आहेत. तर ह्या पद्धतीची तयारी कशी करावी याबद्दल मी तुम्हाला एक डिटेल व्हिडिओ सांगणारच आहे. ओके, 75,000 पदभरती झाली तर जी पद रिक्त होतील त्यांची पदभरती केली जाणार आहे असं या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं आहे. ओके, एकंदरीत मित्रांनो, सगळे युट्यूब चॅनल ज्या वेळेस आपण पाहतो, ओके, जे ह्याच्यातले जास्त पोलीस भरतीचे नाव आहेत त्यांना ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येते की नेक्स्ट वीकमध्ये साधारणतः काही जणांच्या ह्याच्याकडून आपल्याला कळलेलं आहे की 9 किंवा 10 नोव्हेंबरला फॉर्म भरती स्टार्ट होईल. ओके, असं समजलेलं आहे, राईट. तर लवकरात लवकर ही पोलीस भरती स्टार्ट होणार आहे, तर मित्रांनो अभ्यासाला लागा. आणि सेकंड थिंग मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं टार्गेट सरळ सेवा भरती आहे, ज्याच्यामध्ये क्लर्क असेल, राईट, आरोग्य विभाग असेल, तलाठी भरती असेल, या विद्यार्थ्यांनी सुद्धा आता अभ्यासाला वेग द्या मित्रांनो, कारण महिनाभरामध्ये, ओके, महिनाभरामध्ये हे पदभरती होईल असं डिक्लेअर केलेलं आहे. म्हणजे साधारणतः जर महिनाभरात पदभरती होईल म्हणलं आहे, म्हणजे ऍड महिनाभरात जर आली, ओके, ऍड आल्यानंतर साधारणतः मित्रांनो 1 ते 1.5 महिन्याचा, ओके, साधारणतः 1.5 महिन्याचा टाइम असतो. ओके, 1.5 महिन्याचा टाइम असतो, 1.5 ते 2 महिन्यामध्ये लेखी परीक्षा लगेच स्टार्ट होते, म्हणजे ऍड आल्यानंतरची सांगत आहे तुम्हाला. म्हणजे ह्या महिना आणि पुढचे 1.5 महिना जर पकडला आपण, साधारणतः आपल्याला 2.5 महिना भेटत आहे, राईट. तर टार्गेट ठेवा की 2 महिन्यामध्ये सरळ सेवेचा अभ्यास कम्प्लीट करण्याचा, बरोबर. पोलीस भरतीचं सुद्धा टार्गेट ठेवा की 1 ते 1.5 महिन्यामध्ये संपूर्ण अभ्यास व्यवस्थित हे झाला पाहिजे. ओके, नंतर मिळणाऱ्या वेळेमध्ये रिव्हिजन करता आलं पाहिजे, याचं टार्गेट ठेवून मित्रांनो अभ्यासाला चालू असू द्या. ओके, होप सो लवकरच जाहिरात निघेल असं आपण हे करूया आणि आपला अभ्यास कंटिन्यू करूया, राईट. चलो मित्रांनो, ज्यांना पोलीस भरतीची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच करायची असेल, ती रिव्हिजन बॅच तुम्हाला इथं अवेलेबल आहे. ओके, आणि तलाठी भरतीची एक नवीन बॅच पण चालू होणार आहे, ही आरंभ बॅच सध्या चालू आहे, तर नवीन बॅचचं मी शेड्यूल तुम्हाला लवकरच टाकेन. ही बॅच मित्रांनो संपूर्ण सेवेसाठी, ग्रामविकास भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहे. ओके, शिक्षक अभियोगाची सुद्धा बॅच तुम्हाला अवेलेबल आहे, तर या बॅचेस तुम्ही लवकरात लवकर जॉईन करू शकता, राईट. तर अशाच माहितीसाठी भेटूयात नवीन टॉपिकमध्ये नवीन व्हिडिओ. थँक्यू, बाय.